छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने सोलापुरातील थोरला मंगळवेढा तालीम मंडळाच्या वतीने सोमवारी राबविण्यात आलेल्या शिवभोजन उपक्रमामध्ये सुमारे 21,000 अधिक शिवभक्तांना थोरला मंगळवेढा तालीमच्या वतीने मिष्ठान्न जेवण देण्यात आले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी यंदाच्या वर्षी सुद्धा शिवभक्तांना पोटभर जेवण देण्याचा उपक्रम पार पडला. थोरला मंगळवेढा तालिमीचे आधारस्तंभ आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे आणि कुशल संघटक संकेत भाऊ पिसे यांच्या शिस्तबद्ध नियोजनाच्या माध्यमातून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रात्री उशिरापर्यंत जेवणाच्या पंगती सुरू होत्या. पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या हस्ते शिवपूजन करून तसेच शिवभक्तांना जेवण वाढून शिवभोजन उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दरवर्षी सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी होते. सोलापुरात शिवजयंतीच्या लक्षवेधी मिरवणुका निघतात. या मिरवणुका पाहण्यासाठी सोलापूर शहरासह आजूबाजूच्या गावातील तसेच ग्रामीण भागातील शिवभक्त सोलापुरात येतात आणि रात्री उशिरा आपापल्या घरी जातात. मात्र घरी जाताना त्यांचे जेवणाचे आबाळ होतात. ही गैरसोय लक्षात घेऊन मंडळाचे संस्थापक अमोल बापू शिंदे यांनी शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीला फाटा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी शिवभक्तांना पोटभर जेवण देऊन शिवभक्तांना तृप्त करण्याचा उपक्रम अनेक वर्षापासून सुरू केला. सुरुवातीस 5,000 शिवभक्तांना आणि नंतर शिवजन्मोत्सव निमित्त शिवभक्तांसाठी आणि बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलीस बांधवांसाठी जेवण देण्यास सुरुवात केली. मागील वर्षी 11,000 शिवभक्तांनी भोजनाचा आस्वाद घेतला. यंदा 21,000 अधिक शिवभक्तांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. या उपक्रमाचे संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुक होत आहे. मिरवणूक बंदोबस्तासाठी असलेल्या पोलीस बांधवांची बंदोबस्तावेळी होणारी जेवणाची गैरसोय लक्षात घेऊन पोलीस बांधवांसाठी स्वतंत्र व्यवस्था मंगळवेढा तालीम संघाकडून करण्यात आली होती. सोमवार 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौकातील यात्री कॉटेज इथे बाजी अण्णा मठाजवळ शिवभक्तांना टेबल खुर्चीवर शिवभोजन देऊन राबविण्यात आला. यावेळी मंगळवेढा तालिमीचे संस्थापक अध्यक्ष अमोल बापू शिंदे, रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सर्वदे, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, संकेत पिसे, भाजपचे उदयशंकर पाटील, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, डॉक्टर दीपाली काळे, तुकाराम मस्के, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, विजय पुकाळे, राजेंद्र हजारे, ठाणे शिवसेना विभाग प्रमुख दिनेश मलपे, कपिल पिसे, दास शेळके, विकास गायकवाड, सायबण्णा तेगेळी, अनिकेत पिसे, सागर पिसे, विनायक महेंद्रकर, सुशील बंदपट्टे, जयश्री पवार, हरिभाऊ जाधव, शिवदास चटके, केडी कांबळे, प्रशांत बाबर, संतोष माळी, हरिभाऊ चौगुले, सचिन चव्हाण, अमोल कदम, समीर लोंढे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने सोलापूर शहरात निघणाऱ्या जल्लोषपूर्ण मिरवणुका पाहण्यासाठी येणाऱ्या हजारो शिवभक्तांना जेवण देताना ते अत्यंत सात्विक असावे या दृष्टीने मंडळाचे संस्थापक अमोल बापू शिंदे यांनी उत्तम नियोजन केले. जेवणाच्या ताटात पुरी, 2 भाज्या, मसाला भात आणि गोड शिरा हा मेनू देऊन शिवभक्तांनी या शिवभोजनाचा लाभ घेतला. सुमारे 21,000 अधिक शिवभक्त या भोजनाचा लाभ घेणार असल्यामुळे सोमवारी सकाळपासूनच आचारी मंडळींनी स्वयंपाक तयार करण्यासाठीची लगबग सुरू होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याचा गाडा हाकताना एकही मावळा उपाशी राहणार नाही याची काळजी घेतली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे तेच संस्कार आणि दूरदृष्टी डोळ्यासमोर ठेवून सोलापुरात शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने मिरवणुका पाहण्यासाठी येणाऱ्या शिवभक्तांची अडचण लक्षात घेऊन मिरवणुकीला संपूर्ण फाटा देत गेल्या काही वर्षापासून शिवभक्तांना भरपेट जेवण देण्याचा उपक्रम 6 वर्षापासून सुरू केला. सुरुवातीला 5,000 शिवभक्तांना जेवण देण्यात आले. मात्र दुसऱ्या वर्षापासून बंदोबस्तासाठी असलेल्या पोलीस बांधवांना सुद्धा त्यामध्ये सामावून घेत यंदाच्या वर्षी शिवभक्तांची वाढती गर्दी लक्षात घेऊन 21,000 शिवभक्तांना जेवण देण्याचा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. त्याचा मनोमन आनंद वाटतो. शेवटच्या श्वासापर्यंत उपक्रम सुरू ठेवणार आहे. माझ्यासह संकेत भाऊ पिसे आणि मंगळवेढा तालीम संघाचे सर्व सहकारी या उपक्रमामध्ये अहोरात्र झटतात. त्या सर्वांना या उपक्रमाचे श्रेय जाते. हा उपक्रम आगामी काळात सुद्धा आणखी चांगल्या पद्धतीने राबविण्याचा मानस आहे. अशा शब्दात सोलापूर शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तुम्ही एक मोठा भोजनाची मोफत भोजनाची व्यवस्था केलेली आहे. दरवर्षीप्रमाणे हा तुमचा उपक्रम आयोजित केला जातो. राज्यभरात पहिल्यांदाच सोलापुरात दिसून येत आहे. काय आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हे 5वं वर्ष आहे की आपण शिवभोजनाची व्यवस्था करतो. कारण सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवजयंतीच्या मिरवणुका असतात आणि ग्रामीण भागातला शिवभक्त सकाळी लवकर मिरवणूक बघण्याकरता आलेला असतो आणि रात्री उशीर जाताना तो उपाशी जात आहे. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर थोरला मंगळवेढा तालीम मंडळाकडून
मी असेल, संकेतभाऊ पिसे असेल, आम्ही एक उपक्रम करायचा ठरवला की येणाऱ्या शिवभक्तांची संपूर्ण जेवणाची व्यवस्था करायची. आणि आम्ही आता तुम्ही बघितलं असेल संपूर्ण जेवण म्हणजे भात भाजी दोन भाज्या त्याच्याबरोबर शिरा असं पंचपक्वानाचं जेवण टेबल खुर्चीवर आणि स्वतंत्र महिला व्यवस्था असलेलं आणि हायजेनिक पद्धतीचं जेवण आपण शिवभक्तांना देतो आहे. की याच्या मागचा उद्देश असा होता की शिवभक्तांनी हात पसरून नाही जेवलं पाहिजे तर आपल्या घरी कार्यक्रम असल्यावर पाहुण्यांना आपण ज्या पद्धतीनं सन्मानाने जीव घालतो अशा सन्मान पद्धत देऊन आपण शिवभक्तांना जेवण देतो आहे. हे पाचवं वर्ष आहे, जोपर्यंत श्वासोच्छ्वास असणार आहे तोपर्यंत हे जेवण असंच दरवर्षी शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त चालू असणार आहे. बापू 21,000 लोकांचा जेवणाची व्यवस्था केलेली आहे, त्याच्यामध्ये भात किती आहे, शिरा किती किलो आहे, त्यानंतर किती कर्मचाऱ्यांनी याच्यामध्ये मेहनत घेतली, परिश्रम घेतलेला आहे? हजारो कार्यकर्ते या मंडळाचे असल्यामुळं आम्हाला कधीच कार्यकर्त्याची कमतरता पडत नाही. सर्व कार्यकर्ते अतिशय उत्साहाने हे सगळं भोजन वाढण्याची व्यवस्था असेल ह्या सगळ्या गोष्टी करतात. सकाळपासून खास करून माझ्या माता भगिनी ज्या पुऱ्या लाटतायत लोकांसाठी, सकाळी तुम्ही बघितलं असेल 21,000 लोकांना पुरी द्यायची म्हणजे बोलण्यासारख्या गोष्टी नाहीत. तर आमच्या 100-150 महिला सकाळपासून पुऱ्या लाटतायत. भात 1,000 क्विंटलचा पहिल्या टप्प्यात भात केलेला आहे, जर त्याच्या पुढे सुद्धा भात लागला तर परत करायचा आहे. म्हणजे 1,000 किलोचा भात आपण आता रेडी तयार करून ठेवलेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण सगळं नियोजन केलेलं आहे. कुठेही शिवभक्त उपाशी जाणार नाही, रात्री 2 वाजू द्या 3 वाजू द्या तोपर्यंत शेवटच्या शिवभक्तापर्यंत व्यवस्था होईल एवढं नियोजन आपण केलेलं आहे.